तर आज पुन्हा निघालो एका मस्त ठिकाणी, शहराच्या गर्दीतून थोडं दूर आणि निसर्गाच्या जवळ जाण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आणि मग सुरू झाला हा आमचा प्रवास. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉग मध्ये. तर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आजूबाजूला पूर्ण परिसर एकदम हिरवगार झालाय. रस्त्यावरून जातानाच इतके सुंदर व्ह्यू दिसतात की मध्ये गाडी थांबवून सगळा नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद करावा की काय असं वाटतं. प्रवास करताना मध्येच एक टोल नाका लागला. टोल नाका पार केला आणि पुढचा प्रवास सुरू केला. थोडं पुढे गेलं आणि एक किकवी गावातून जाण्याचा योग आला. म्हटलं आपण नुसतं पुढे जाण्यापेक्षा थोडं गावात फिरून येऊया. मग आम्ही गावाच्या बाजारात गेलो. थोडा फेरफटका मारला. गावाकडचं वातावरण, लोकांची लगबग आणि आजूबाजूचं साधं जीवन शहरांपेक्षा थोडं वेगळं होतं. आणि गावातून पुढे जाताना शेतातून काम करून परतणारे शेतकरी दिसले, सोबत गाई म्हशी आणि गावाकडचं जीवनाचं रोजचं साधं चित्र कॅमेऱ्यामध्ये कैद केलंय. गाव मागे पडत गेलं ना, आजूबाजूला पुन्हा सुरू झाली ती हिरवगार शेत. पावसामुळे सगळीकडे एकदम ताजेपणा आलेला होता. रस्ता पुढे जात होता आणि निसर्गही रूप हळूहळू बदलत. आणि पुढे गेल्यानंतर समोरच दिसला एक सुंदर डोंगर. डोंगरावर पसरलेलं धुकं, पावसाने धुतलेली हिरवगार झाडे आणि थंडगार वातावरण. खरंच मंडळी, पावसाळ्यात निसर्गाचं हे रूप काही वेगळंच असतं. हा नजारा पाहिल्यावर एकदा थांबून व्हिडिओ काढावा असा वाटला, कारण काही व्ह्यू असे असतात की जे फक्त डोळ्यांनी पाहून पुढे जाता येत नाही. आणि मग पुढे पावसानं तयार केलेले छोटेसे प्रवाह दिसला. कदाचित एखाद्या मोठ्या टुरिस्ट स्पॉट सारखा वाटत होता. पण असे काही छोट्याशा ठिकाणी निसर्गाची खरी मजा असते. ना मोठ्या मोठ्या अट्रॅक्शनची गरज, ना गर्दीची. फक्त आजूबाजूला हिरवळ आणि समोर डोंगर, पावसाचा गारवा आणि मनातली शांत करणारी ही हवा. कधी कधी एवढंच पुरेसं असतं. तर फायनली आम्ही त्या गावाला पोहोचलो. तिथलं सुंदर वातावरण, हिरवगार झाडी आणि एक बसायला कट्टा, हे एकदम मूवीच्या सीन सारखं वाटत होतं. पण मंडळी, ही फक्त सुरुवात आहे, कारण ज्या ठिकाणी अजून जाण्यासाठी निघालोय ते अजून पुढे आहे. म्हणून आजचा प्रवास इथंच थांबवतो. पुढं काय आहे आणि कुठं पोहोचतो आणि तिथं आपल्याला काय पाहायला मिळेल हे सगळं पाहण्यासाठी भेटूया पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या आणि माझ्यासोबत असंच फिरत राहा. जय महाराष्ट्र.